खरंच खूप बरं झालं पोरी की तुझं माझं लग्न झालं. मला समजलं की तुझ्या नवऱ्याचा खूप मोठा बंगला आहे, समोर गाडी, नोकरी आणि खूप सारा पैसा आहे. आता तुझं जगणं सुद्धा चांदीचं नवं कोरोना नाही. परवा आली होतीस गावात तेव्हा पाहिलं तुला चोरून, तुझ्या अंगावर देखील आता खूप सारं सोनं. माझं वास्तव आणि तुझ्या स्वप्नांचा डोंगर याचं कधीच जुळलं नसतं गाणं. माझं आयुष्य म्हणजे कोळ्याचं जाळं आणि घर म्हणजे नुसतं चारही बाजूने गळकं पत्र्याचं पान. पोरी, तू सोडल्यानंतर मला जग कळायला लागलं, विरहानंतरचं प्रेम कळायला लागलं, कळायला लागलो होता आयुष्याचा प्रवास. पण खरंच तुझ्या विना जगणं सुद्धा वाटायला लागलं वनवास. पण तू काळजी करू नकोस, सावरेल मी स्वतःला. आलीच तुझी आठवण तर हात ठेवून या हृदयावर आवरेल माझ्या मनाला. जर आलाच एखादा हुंदका तर पाणी डोळ्यातच आठवेल. एखाद्याच्या आठवणीत कसं जगावं हे या जगाला सिद्ध करून मी दाखवेल. तसं तर तुझं माझं नातं खूप जुनं आहे. तुझ्या माझ्या गावातलं अंतरही आता खूप कमी आहे. तू मुंबई आणि मी पुणे आहे. आठवण तर रोज येत राहील, पण तुझी माझी भेट मात्र कधीच ना होणार. माझाही थोडा पारा चढला होता जेव्हा अचानक तू माझा धरलेला हात सोडला होता. तू सोडल्यानंतर काही दिवस मलाही अंधार दिसत होता, वाट सापडत नव्हती आणि तो चंद्र सुद्धा हरवला होता. आता मीही थोडा सावरलोय. चंद्रच काय, अख्खी सूर्य मला उघड्या डोळ्याने पाहतोय. कधी काळी तुझ्या स्वप्नात जगणारा मी आता वास्तवात जगू पाहतोय. तूही बोलली होतीस की वेळ पडली तर सोडेन मी माझ्या घरच्यांना. तूही बोलली होतीस की वेळ पडली तर सोडेन मी माझ्या घरच्यांना. आता तूही थोडी जबाबदार झालीस. शंकराची पार्वती होता आलं नाही तुला, पण तू या कृष्णाची खरी राधा झालीस.